हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल न्यू कलेक्शन। आज या व्हिडिओमध्ये मी काही साडींचे डिझाईन घेऊन आलेली आहे। तुम्ही जर जाड म्हणजेच मोठे असाल तर अशा प्रकारे साडी घालून स्वतःला स्लिम लुक देऊ शकता। तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा। आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा विजिट केली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करायला विसरू नका। या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता जे ब्लाउजची डिझाईन आहे ते डीप नेक मध्ये आहे। अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ब्लाउजचा गळा थोडा मोठा शिवून स्वतःला एक स्लिम लुक देऊ शकता। मुख्यतः लांब बाही असलेले ब्लाउज घाला। शॉर्ट स्लीव ब्लाउज किंवा स्लीव शिवाय घातल्याने तुमचे हात खूप जाड दिसतात। जर तुमच्या कमरेभोवती चरबी जमा झाली असेल तर तुम्ही डीप नेक घालणे टाळावे। खोल मान घालून सुंदर दिसण्याऐवजी तुमचे शरीर जाड दिसेल। जर तुमची मान लहान असेल तर कॉलर ब्लाउज, बोट नेक किंवा बंद गळ्याचे ब्लाउज घालू नका। यामुळे तुमची मान पूर्णपणे झाकली जाईल आणि तुम्ही जास्त जाड दिसाल। वजनदार महिलांनी साडीची निवड अत्यंत काळजीपूर्वक करावी। जाड स्त्रिया पातळ बॉर्डरच्या साड्या, डबल शेडच्या साड्या, छोट्या प्रिंटच्या साड्या नेसून सुद्धा स्लिम दिसतात। याशिवाय लठ्ठ लोकांनी काळा रंग योग्य मानला जातो। याशिवाय जेव्हाही तुम्ही साडी घाला तेव्हा नक्कीच हिल्स घ्या, जेणेकरून तुमची लांबी योग्य दिसेल। उंची कमी असली तरी वजन जास्त दिसते। आय होप की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल। मी सांगितलेल्या टिप्स तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात। तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्स फॉर वॉचिंग।